ज़्यादा टाइम आपको 3 मिनट। हाँ
kita महाउपवास आयो बघा काही महालाची आरती सन्मानित करतात आणि जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम एने मेरे धर्म गुरु श्री चैतन्य महाराज नंगे 21 दिन महाउपवास होता नंगे धर्म आयो बघा काही इन्ना उपवास तो ना घुरताना नंगा सन्मानित किया उसी बाल नाल करत से कळले चाला या मानव ना धरती नो नंगे चाला आयो काही हे गुरु आशीर्वाद हो